करते शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे उद्या दिल्लीत जाणार आहेत. दिल्लीत ते नरेंद्र मोदींची भेट घेणार असून एनडीएच्या बैठकीतही उपस्थित राहणार आहेत. यावेळी अतिशय महत्वाची बातमी आपल्याकडे आलेली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे उद्या नरेंद्र मोदींची भेट घेणार आहेत आणि अर्थातच एनडीएच्या महत्वाच्या बैठकीत देखील ते उपस्थित राहणार आहेत. अधिक माहिती घेऊयात. आपले प्रतिनिधी दिनेश दुखंडे आपल्या बरोबर आहेत. दिनेश, एकूणच आपण बघतोय की सगळ्याच घडामोडींना वेग आलेला आहे. एनडीएची उद्या महत्वपूर्ण बैठक आहे आणि उद्धव ठाकरे स्वतः या बैठकीत उपस्थित राहणार आहेत. काय अधिक माहिती आहे? लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेल्या नेत्रदीपक यशाबद्दल सध्या एनडीएमध्ये उत्साह आणि आनंदाचं वातावरण आहे. याच पार्श्वभूमीवर दिल्लीमध्ये सत्ता स्थापनेच्या घडामोडींना वेग आलेला आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे आज सायंकाळी किंवा उद्या सकाळी दिल्लीला रवाना होत आहेत. उद्या एनडीएची सर्वात महत्वाची बैठक होते आहे. या बैठकीला उद्धव ठाकरे उपस्थित राहणार आहेत. त्याआधी शिवसेनेचे काही खासदार आज दिल्लीला रवाना झालेले आहेत. खाते वाटपाबाबत चर्चा सुरू झालेली आहे. या खाते वाटपामध्ये शिवसेनेचं काय स्थान असणार, एनडीएचे पंतप्रधान पदाचे उमेदवार नरेंद्र मोदी जे आहेत त्यांना शुभेच्छा, एनडीएची महत्वाची बैठक, अशा विविध घडामोडी सध्या केंद्रामध्ये घडत आहेत. त्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांची जी दिल्ली वारी आहे. निश्चित, धन्यवाद दिनेश, ही माहिती दिल्याबद्दल. दिनेश दुखंडे आपले प्रतिनिधी आपल्या बरोबर होते आणि अर्थातच आपण बघितलं की उद्या एनडीएची महत्वाची बैठक होते. या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे हे स्वतः समाविष्ट होणार आहेत आणि ज्या तऱ्हेनं त्यांना एक प्रकारे शुभेच्छा देण्यासाठी देखील उद्धव ठाकरे पोहोचतात. आणि महत्वाची म्हणजे आता खाते वाटपाबद्दल चर्चा होणार आहेत आणि त्या संदर्भात आपलं काही म्हणणं असेल ते मांडण्यासाठी देखील उद्धव ठाकरे उद्या एनडीएच्या बैठकीत उपस्थित असतील. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.